नमस्कार मंडळी, दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर मी गेलो यावर्षी आमच्या शेजारच्या म्हणजे होडावडे गावात श्रीदेव क्षेत्रपालेश्वर आणि सातेरी पंचायत होडावडे. मी थैसर पोहोचले तेव्हा दसऱ्याची देवांची लग्न आधीच आटपले आणि देव तरंगकाठी सहित त्यांच्या परंपरेने चालत आलेल्या पावणेर या सोहळ्याची आज सुरुवात झाली. मंडळी, या गावात 4 पावनेर होतात. आज दसरा शुभ मुहूर्तावर मानाचो म्हणजे पहिलो पावनेर दळवी पटेल या घराण्यात असता. थयच माका भेट देऊची होती आणि आज तो योग इलो. बारीक बारीक पाऊस आणि त्यात देवांचं आगमन म्हणजे एकदम वातावरणच भारी झाला. आणि ह्या असा आता दळवी पटेल कुटुंबाचा 45 खोल्यांचा भला मोठा घर आणि मी तर एका मंदिरच म्हणा. मंदिर घरात मोठं देवांचं मान आणि देव माणसांचं स्थान अजून काय होया. थोड्या वेळात पूजा करून झाल्यानंतर आरती सुद्धा झाली. आता प्रत्येका उत्सुकता अशी लागली असतेली की एवढ्या मोठ्या ह्या घराचो नक्की इतिहास तरी काय. घर बघल्या बघल्या नजरेत बसताला असा पुण्यात जसे वाड्या असतात ना त्या पद्धतीची घराची बांधणी असा आणि घर किती जुना असा ह्या असा बघून कधीच कळायचं नाही. आणि मी तुमका अर्धवट माहिती कशीच देऊचे नाही. पण मी जेव्हा घरात गेलोय तेव्हा घराबद्दल आणि सोहळ्याबद्दल अनेक गोष्टी समजले. जसा की या घरात उत्साहात गणेश चतुर्थी आणि शिमगो तसेच इतर सर्व सण साजरे केले जातात. या संपूर्ण मोठ्या घराचा इतिहास हैसर टाकणं शक्य नसल्यामुळे मी माझ्या युट्यूब चॅनल वरती टाकलेलं आहे. तो तुम्ही नक्की बघू शकताय. चॅनलचा नाव हा मालवणी हिरो. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.